आजचो 5वो दिवस हा आणि 5व्या दिवसा हनु सातार्डेकरांकडे बघा काय इला स्पेशल काय रे दूध कोल्ड ड्रिंक मरे मँगो लसी मँगो मिल्कशेक मुंबईची मिसळ खाली रे आम्ही मिसळ खाली इंका आता आंबो खाई गावलो गोड नाही काय तू पडद्याला पण पाहते बरं अंदाज अंदाज 15 नमस्कार एक नंबर आहे एक नंबर शुगर कमी करता एक नंबर रे एक नंबर आम्ही आता पप्पूच्या घराकडे म्हणजे अनुदादा त्याच्या घराकडे आम्ही मँगो मिल्कशेक येतो पप्पूकडतो मँगो मिल्कशेक